पुतळ्याला आम्ही अभिवादन केलेलं आहे आणि महाराष्ट्रामध्ये सर्वत्र मग ते शिवनेरी असेल किंवा विविध किल्ल्यांवर मुंबईमध्ये शिवाजी पार्कला प्रत्येक ठिकाणी नव्हे तर हिंदुस्तानमध्ये आणि जगामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन केलं जात आहे. त्यांची दूरदृष्टी, अभ्यास, शौर्य, त्याचबरोबर बेरजेचं राजकारण आणि समाजकारण, हिंदवी स्वराज्य स्थापन करण्यासाठीची ऊर्जा, या सर्व मुद्दे आजसुद्धा अत्यंत महत्त्वाचे आहेत. त्यांच्या प्रेरणेमधून काम करत असताना जेव्हा आम्ही पाहतोय की अनेक देशद्रोही लोक कुठे आर्थिक संकट आणत आहेत तर कुठे देशाच्या सैन्यावरती वेगवेगळ्या प्रकारांनी त्यांचे बळी घेत आहेत, अशा वेळेला महाराष्ट्र नेहमीच देशाच्या रक्षणासाठी हा पुढे असतात. आणि या दृष्टिकोनातून सेनापती बापटांचं जे वाक्य आहे, हरा वीर वैरी पराधीनतेचा महाराष्ट्र आधार या भारताचा, ते वाक्य छत्रपती शिवाजी महाराजांना स्मरून पुढे केलेलं आहे. आणि तेच कार्य माननीय मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे हे महाराष्ट्रासाठी आणि देशासाठी करत आहेत. मला असं वाटतं की आजचा दिवस जो आहे तो अशा पद्धतीने काही वेगवेगळ्या पद्धतीने उत्तरं प्रतिउत्तरं करण्याचा नाही आहे. हा एक सामाजिक आणि राष्ट्रीय भक्तीचा कार्यक्रम आहे. त्याच्यामध्ये अजूनही अनेक लोक सहभागी होतील. सुनीता वाडेकर उपमहापौर पण त्या ठिकाणी होत्या आणि म्हणून मला असं वाटतं आजच्या या महापौर तर होतेच, परंतु आजच्या या सगळं जे आहे ते पुणेकर आणि महाराष्ट्राच्या शौर्याचा दिवस आहे. राजकारणाच्या जागी म्हटलं आपण तर माननीय उद्धवजी ठाकरे आणि आदित्यजी ठाकरे आणि विकास आघाडी यांचं जे काम आहे त्याला कुठेतरी कायद्याच्या चौकटीत सारखं अडकवलं जातं आहे. पण इथे मी नम्रपणाने सांगू इच्छिते की हे जे कार्य आहे माननीय उद्धव साहेबांचं, आदित्यजींचं आणि विकास आघाडीचं, ज्या ज्या काही चालू आहे चौकशा त्या सगळ्याला आम्ही सामोरे जातो आहे, परंतु कुठलाही साक्षीपुरावा नसताना अशा पद्धतीने बेलगाम आरोप जे केले जात आहेत, बंद पडलेल्या केसेस जे आहेत त्या उकरून काढल्या जात आहेत. आणि मग असं जर का विचार करायला लागलं तर प्रत्येकाचा सातबाराचा उतारा आमच्याकडे पण आहे, परंतु आम्ही महाराष्ट्राची संस्कृती आणि याच्यावर विकासाच्या कामाला प्राधान्य देतो. त्यामुळे राजकारण गढूळ करण्याचा कोणी किती प्रयत्न केला तरी शिवसेना ही तुरटीसारखं काम करते की ते सगळं पाणी स्वच्छ होऊन परत निर्मळपणाने जनतेच्या समोर आम्ही जाणार आहोत. मला असं वाटतं की श्रीरामचंद्र आणि सीतामाईवरती सुद्धा आरोप करणारे लोक होते, त्यांचाच वारसा हे टीका करणारे लोक चालवत आहेत. आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने कोथरूड येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला आम्ही अभिवादन केलेलं आहे आणि महाराष्ट्रामध्ये सर्वत्र मग ते शिवनेरी असेल किंवा विविध किल्ल्यांवर मुंबईमध्ये शिवाजी पार्कला प्रत्येक ठिकाणी नव्हे तर हिंदुस्तानमध्ये आणि